नमस्ते मित्रांनो, नो एव्हरीथिंग चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. कृपया अधिक माहितीसाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार. तुम्हाला खोकला येतोय तर त्या खोकल्यावर रामबाण असं औषध मी या ठिकाणी शोधलेलं आहे. तुमच्यासाठी मी आज टॅबलेट घेऊन आलो आहे, ज्या घरच्या घरी बनवलेल्या आहेत आणि त्याद्वारे तुमचा खोकला क्षणार्धात संपुष्टात येणार आहे. अगदी चुटकीसरशी तुमचा खोकला निघून जाणार आहे. तर हा उपाय नेमका कसा बनवला आहे, या गोळ्यामध्ये कोणते घटक ॲड केलेत, याचे सेवन कधी करायचं आहे, हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल. चला तर कृतीला सुरुवात करूया. त्याची ओळख करून घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला लागतील तुळशीची पाने, त्यानंतर आपल्याला लागेल हळद, पाहू शकता हळद, त्यानंतर आपल्याला लागेल गूळ. या ठिकाणी हा गूळ पाहू शकता. तर आता आपण चला कृतीला सुरुवात करूया. तर आपण गूळ घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण तुळशीची 3-4 पानं आपण घेणार आहोत. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घेऊया आणि याच्या आपल्याला गोळ्या बनवायच्या. तर आता याच्या आपण गोळ्या बनवून घेऊया. ह्या आपल्या गोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर खोकला येत असेल तर खोकल्यावर रामबाण असं हे घरगुती औषध आहे. तुमचा खोकला क्षणार्धात नाहीसा होणार आहे, परंतु याचा जर अल्टिमेट रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही हा उपाय 3 दिवस करायचा आहे आणि त्यामुळे तुमचा खोकला कोणत्याही प्रकारचा असेल तर तो कायमस्वरूपी निकाली निघणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, तसेच नो एव्हरीथिंग चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवीन विषयासह नवीन उपायासह लवकरच येत आहे. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.